इगो काढून टाक पूर्ण हॅलो इगो कमी कर इफेक्ट काढ हॅलो चेक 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 टेस्ट तर चला आता वेळ नाही घेता आपण लगेचच सामन्याला करूया सुरुवात कारण का ऑलरेडी भरपूर वेळ झाला आणि भरपूर उशीर मात्र झाला आता अजिबात वेळ नाही घेता आपण लगेचच मॅचला सुरुवात करूया सामन्याला होते सुरुवात बाळा नेगुकर पहिल्या ओव्हर मध्ये बाखोडा जाऊन कट करत असताना सुरेख शॉटने शॉट साठी जागा बनवली बाखोडा थोडेसे नक्कीच मागे गेले आणि चिडूला मात्र पाठवला पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर चांगली सुरुवात करत असताना बाखोडा संघ खास करून
दरम्यान कंप्लीट झाला पहिला ओव्हरचा अखेरीस पहिला इनिंग मध्ये बॅटिंग करत असताना जी जी स्पोर्ट्स वाकळण संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर बोर्ड वरती एकूण 17 धावा पहिल्या ओव्हरचा खेळ संपलाय फर्स्ट इनिंग दरम्यान मार्गस्थ असताना बघा समोर एक रेड कलरची कार आहे समोर आमच्या नक्कीच ज्यांनी कॅप घातली आहे हॉलिंडर्स आहेत का ते कोण आमचे मित्र असतील त्यांना विनंती आहे नक्कीच मित्र तुझ्या मागची जी गाडी आहे त्या गाडीमध्ये नक्कीच त्या गाडीचे चालक असतील तर चालकाला आई असे त्यांना सांगा की ती गाडी जरा आपण पुढे घ्या नक्कीच रिफ्लेक्शन होतं गाडी आपण थोडीशी पुढे पार्किंग करायची नम्रतेची विनंती आहे तर पहिल्या ओव्हरचा खेळ संपला पहिल्या ओव्हरच्या अखेरीस संघाचे धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर बोर्ड वरती एकूण धावा 17 धावा आहेत स्कोर बोर्ड वरती षटका दरम्यानचं पहिलं कंप्लीट झालं बाळा नेगुकरच्या पहिल्या ओव्हरमध्ये चांगली बॅटिंग ऋषी बोरच्या बॅटमधून ऑलरेडी 2 चौकार आलेत केतन मात्रेच्या बॅटमधून देखील 2 चौकार आलेत विशाल मात्रे आलेत या षटकामध्ये गोलंदाज सेकंड ओव्हर आहे पावर प्लेचा चांगला चेंडू पडल्याच्यानंतर चेंडू थोडासा नक्कीच बॉन्स टॉस होत असताना नक्कीच हलक्या हाताने पुश करण्याचा प्रयत्न होता कंट्रोल शॉट नव्हता ऋषी बोईरचा मात्र स्ट्राईक रोटेट होती या सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या 1 न जाते पुढे संघाची एकूण धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते स्कोर बोर्डवरती 18 वरती धावपा लागेल नक्कीच ऍक्शन रिप्ले तुम्हाला पाहायला मिळतो टी व्ही स्क्रीनवरती MTC लाईव्हच्या माध्यमातून हा टेलिकास्ट युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच बघू शकाल दुपद विकेट ना इनसाइड आउट फटका हवेत आम्ही सामिंग शॉट फिल्डर बाळा नेगुकर झेलच्या खाली आहेत परतावा लागेल केतन मात्रेला मैदानाच्या बाहेर लागणारा धक्का पहिला वाकलन टीमला खेळाडू बाद इन साईड आउट खेळायचं होतं केतन मात्रेला चिन्नोने बॅटचा संपर्क बरोबर झाला नव्हता आणि तेवढी चांगली फिल्डिंग या दरम्यान आउटफील्डमध्ये बाळा नेगुकरची चला जास्त वेळ काढी घेऊ नका कारण का ऑलरेडी सामना उशिरा सुरू झाला आहे पंकज चौधरी सुरज फौजदार आपल्याला जास्त टीम मिटिंग मोठी घ्यायची नाही या गोष्टीची नोंद घ्यावी एकत्र आपण कमी या संघाची धावसंख्या एकूण 18 न्यू बॅटर जीत बोईर उपते विकेट ना रिवर्स अल्या अल्या दरम्यान सुरुवात केली रिवर्स ना आणि चौकारनं मात्र जीतनं देखील या केली डावाची सुरुवात त्याच्या स्वतःची संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते चौकाराच्या मदतीनं 22 जीत बोईर विशालसाठी अजून एक स्विच इट आहे खराब गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते कमजोर गोलंदाजी होत असताना विशाल मात्रेच्या माध्यमातून बॅक टू बॅक चौकार दुसरा येत असताना जीत बोईरच्या बॅटमधून व्हेरी गुड बॅटिंग ऍक्शन रिप्ले नक्कीच आपण बघू शकाल टीव्ही स्क्रीनवरती विशाल मात्रेचा हा फुल टॉस फक्त दिशा दिली रिवर्सच्या माध्यमातून खेळले चेंडू पॉइंट बाउंड्रीलाईनच्या बाहेर मी त्या धावा जीत भोईरला या 4 संघाची धावसंख्या 26 26 धावा स्कोर बरोबर ती नक्कीच आता मात्र फिल्डिंगमध्ये काहीसा चेंजेस करत असताना आगासनचे कॅप्टन आपण देखील रिपोर्ट करायचं आहे आणि श्री गणेश क्रिकेट संघ मानकिवली ओमसाई आगासन आणि श्री गणेश क्रिकेट टीम मानकिवली नेक्स्ट मॅच मध्ये यावेळेचा हा फटका हवेत आम्ही सामिंग शॉट फिल्डरनं भरपूर चांगला प्रयत्न केला करण निगुकरचा प्रयत्न भरपूर चांगला होता मात्र नक्कीच थोडीशी इथं अजून निर्माण मेहनत केली असती तर कदाचित जल होऊ शकला असता येतो हा चौकार
संघाची धावसंख्या स्कोर बोर्ड वरती एकूण धावा 30. सुपर बॅटिंग, सुपर बॅटिंग. जीत भोईरशी हवेचा हा फटका भेदे, मिस टायमिंग शॉट. जीत भोईरला परतावा लागेल मैदानाच्या बाहेर. दोन गोल्डन विकेट या मॅच आलेत. पहिल्या नक्कीच आपण बघतो, पहिल्याच बॉलवरती विकेट घेतली केतन म्हात्रेची आणि शेवटच्या बॉलवरती विकेट घेतली. या दरम्यान मैदानाच्या आतमध्ये बघतो आपण जीत भोईरची एकूण या दोन विकेट आलेत या षटकामध्ये. षटकामध्ये धावा नक्कीच विशालना खर्च केला 13, मात्र दोन ज्या विकेट घेतल्या त्या महत्वपूर्ण होत्या टीम वाकळांच्या. अजून एक धक्का वाकळन संघाला जीत भोईर मैदानाच्या बाहेर. धावसंख्या एकूण 30. दोन ओव्हरचा खेळ संपला, पावर प्लेचे दोन्ही षटक कंप्लीट झालेत. 15 सरासरी. दरम्यान थर्ड ओव्हरला होती सुरुवात, अतिश आले त्या षटकामध्ये गोलंदाज. संघाची एकूण धावसंख्या स्कोर बरोबर एकूण धावा मला 31 नक्कीच पाहायला मिळतात आमच्या स्कोर सांगत असताना. संघाची धावसंख्या स्कोर बोर्डवरती 31 धावा आहेत स्कोर कार्ड वरती. वाकलन संघ पहिल्या इनिंग मध्ये बॅटिंग करत असताना अतिश म्हात्रे आले त्या षटकामध्ये गोलंदाज. विकेट ना प्लेसमेंट सुंदर आहे. सेन्सिबल क्रिकेट नक्कीच खेळला जात आहे ऋषी भोईरने. आता मात्र अवी भोईर आपल्याला पाहायला मिळतात मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही देखील अप्रतिम खेळाडू. ऋषी नक्कीच सलामीसाठी सातत्याने जेव्हा जेव्हा वाकलन संघ घेतो तेव्हा नक्कीच तो सलामीसाठी येत असतो सलामीवीर म्हणून. आणि अवी भोईर नक्कीच मिडल ऑर्डरमधील एक भरपूर चांगला खेळाडू आहे. एक गुणवान खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो अवी भोईर साकिंग इनला. बाकुडला जाऊन कट केला आहे सुंदर आणि की शॉट आहे. तिकडे फिल्डर उपस्थित आहेत. फिल्डर होते सूरज तिकडे होते उपस्थित. चेंडू चुसून फेक करेपर्यंत धावा आहेत ना दोन मिळतील आणि दोन धावेच्या मदतीनं संघाची धावसंख्या दोन जाते पुढे 34. 34 धावा स्कोरबोर्ड वरती आहेत. षटका दरम्यानचा मार्गस्थ असताना तिसरा दिवसातील नक्कीच ही मॅच आपल्याला पाहायला मिळते दुसरी आणि लॉर्डची ही पहिली मॅच आहे. दरम्यानचा फटका चांगला आहे. फिल्डर भरपूर दूर आहे. चेस भरपूर मोठी होती. चेंडू स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. मिळतील धावा 4. संघाची धावसंख्या 4 न जाते पुढे 38. 38 धावा स्कोर बरोबर दी. षटक या दरम्यानच मार्गस्थ असताना तिसरा. उभा विकेट 9 पिच आहे. फटका दर आहे मिस टायमिंग शॉट. फिल्डर जवळपास कोणच नव्हते. विशाल दूर वरून आले होते मिड विकेटला नक्कीच ते पेटोलिंग करत होते. काऊ कॉर्नर मध्ये चांगली फिल्डिंग झाली. तोपर्यंत अवी बोला धावा मिळतील दोन धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 40. 40 धावा स्कोर बरोबरती आहेत. षटक क्रमांक 3 मार्गस्थ असताना अगासनच्या कॅप्टन आणि मानखिवलीचे कॅप्टन आपल्याला देखील रिपोर्ट लगेचच करायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये टॉस बॉक्समध्ये टॉस केला जाईल या देखील गोष्टीची नोंद घ्यावी. नेक्स्ट बॉल रिव्हर्स करण्याचा प्रयत्न. चेंडूने बॅटचा बरोबर संपर्क नाही. चेंडू मात्र पॉईंटला फील्ड होतोय. उचलून फेक करेपर्यंत सूरज तिकडे होतो उपस्थित. दावीतनं मिळत एक सिंगल
षटक संपलीत बघतो आपण तीन तीन ओव्हरचा खेळ संपलाय आणि तीन ओव्हरचा खेळ पहिला इनिंग मध्ये बॅटिंग करत असताना संघ वाकल्यांची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 41 वरती दोन धक्के लागलेत. नक्कीच पहिला जर आपण ओव्हरचा विषय केला तर पहिल्या ओव्हरमध्ये एकूण धावा खर्च केला बाळानं 17, दुसऱ्या ओव्हरमध्ये एकूण धावा खर्च केला विशालनं 13. त्याच्यानंतर हा षटका बघतो अतिश भरपूर चांगला होता, त्यानं नक्कीच 11 धावा खर्च केला. दुसऱ्या ओव्हरमध्ये टीम खाडीचा कमबॅक राहिला, कारण का दोन विकेट केतन मात्रेची आणि जीत बोरीची विकेट मात्र खूप महत्वाची इम्पॉर्टंट होती, त्या नक्कीच दोन विकेट आल्यात. अजूनही दोन षटके बाकी आहेत, दोन चांगले फिनिशर मैदानाच्या आतमध्ये आहेत. नक्कीच ऋषीपूर देखील एक चांगला खेळाडू आहे, त्याच्या अगेन्स्ट नक्कीच चांगला की सातत्यानं तो खाडीच्या अगेन्स्ट खेळत असतो. आणि त्याच्यासोबत अभी बोईर देखील ढिन्स ब्रेक आहे मैदानाच्या आतमध्ये. जाऊया आपण डीजेच्या माध्यमाने ऐकूया एक चांगलं संगीत. सहकार्य केलं, नक्कीच ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांची नावं तुमच्यापर्यंत नक्कीच आम्ही पोहोचू जसं जसं आमच्याकडे वेळ असेल. प्रथम क्रमांकाच्या नक्कीच जो चषक आहे तो आम्हाला लाभलाय. गेल्याच वर्षी लक्ष्मण काळू मात्र यांच्या स्मरणात द्वितीय क्रमांकाचा चषक आणि प्रथम क्रमांकाचा चषक माननीय श्री रोहिदास लक्ष्मण मात्र यांच्याकडे नक्कीच आम्हाला जे चषक लाभले त्यांचं देखील मनापासून आभार. तृतीय क्रमांकाचा चषक नक्कीच कैलासवाशी वाळूबाई नक्कीच लक्ष्मण यांच्या स्मरणार्थ नक्कीच जट नक्कीच चषक आहे चौथ्या आणि तिसऱ्या क्रमांकाचं. ते नक्कीच सन्माननीय रोहिदास लक्ष्मण मात्र यांच्याकडे नक्कीच हे चषक आम्हाला लाभेल त्यांचं मनापासून आभार. अजून नक्कीच सर्वांनी चांगलं सहकार्य केलं, त्यांची नावं नक्कीच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. मग तर मॅचला सुरुवात होती पुन्हा एकदा सेकंड स्पीडमध्ये आलेत गोलंदाज विशाल मात्रे. संघाची एकूण धावसंख्या 41 मध्ये स्ट्रायकिंग एंडला फलंदाज खेळण्यासाठी सज्ज अविनाश पोईर. राईट आर्म ओव्हर द विकेट ना. या दरम्यानचा हा फटका येत आहे फिल्डर तिकडे बाळा निगुकर उपस्थित आहे. चांगले फिल्डिंग, व्हेरी गुड फिल्डिंग, थ्रो देखील चांगला येतोय. अप्रतिम क्रिकेट एक लेजंड खेळाडू आहेत, सिनियर खेळाडू आहेत आणि नक्कीच जिम्मेदारी जबाबदारी घेत असताना व्हेरी गुड फिल्डिंग. इथन धावा मिळतील या दरम्यानच्या दोन आणि दोन धाव्याच्या मदतीनं संघाची धावसंख्या दोन जाते पुढे. एकूण धावसंख्या 43 आणि नक्कीच अक्षेंद्र रिप्ले तुम्हाला पाहायला मिळतो टी व्ही स्क्रीनवरती. वपीचे अंदरमान बॅकलिपला खाई ठेवला, ऑनड्रेचा हा फटका. केतन मात्रेची फिल्डिंग चांगली झाली, फेक चुकीची आहे, वाईट थ्रो येते. दोन धावा इथन कम्प्लीट. बघा ऋषीपूरचा कॉल किती चांगला आहे, व्हेरी गुड, व्हेरी गुड कॉलिंग रनिंग बिटवीन द विकेट. अप्रतिम दर्शदार विलोपनीय सुंदर कॉलिंग आपल्याला पाहायला मिळते. तीन धावा इथन कम्प्लीट, तीन धाव्याच्या मदतीनं संघाची धावसंख्या एकूण जाऊन पोहोचली 46 इन अबाउट. संदेश आमच्यासोबत त्या दरम्यान स्कोरर आहेत संदेश मात्रे. त्यांच्या माध्यमातून नक्कीच आमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवली जाते. संघाची धावसंख्या 46 वरती षटक क्रमांक चौथा मार्गस्थ असताना विशाल मात्रे सेकंड स्पेलमध्ये आलेत गोलंदाज. गोलंदाजी मार्क वरती यावेळेस हा फटका तर सुंदर आहे. अकुटप्पाचा चेंडू होता, त्याला पाठवला मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. स्ट्राईक घेतली ऋषी भोईरनं आणि आता मात्र तो आक्रमक फटक खेळत असताना येतोय हा षटकार. व्हेरी गुड बॅटिंग, खराब चेंडू आपण म्हणू शकू, कमजोर गोलंदाजी विशाल मात्रेची. फुल टॉसेस लॉग चिपचा हा नक्कीच नजरा आपल्याला पाहायला मिळतो मैदाना शॉट मध्ये. पॅटर्न शॉट आहे ऋषी भोईरचा, हा देखील चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॅक टू बॅक दुसरा ठोकला षटका.
दरमियान अजून एक का धमाका है, बैक टू बैक हा तीसरा षटकार स्ट्राइक जशी मात्र आली आहे ऋषी भोईरकडे, ऋषी ने मात्र अक्षरशः मैदानाच्या आतमध्ये धुमाकूळ घातलाय आणि जबरदस्त तो फलंदाजी करत असताना तीसरा बॉल वरती लागोपाठचा हा तीसरा दमदार षटकार। खांडी टीम च कैप्टन आता नक्की गोष्टी का विचार करतील की स्ट्राइक आली तो का आली ऋषी भोईरकडे। संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली 64, ऋषी ने बनवले 8 बॉल मध्ये 29 आणि अभी ने बनवले 8 बॉल मध्ये 15। नक्की डिफरन्स बघा किती आहे दोघांमध्ये। 67 धावा स्कोरबोर्ड वरती, सूरजले अंतिम ओवर मध्ये डेट ओवरचं षटक आहे आणि आता मात्र दोन्हीही फलंदाज सेट झालेत। तुमचा त्यांना नक्कीच पाहायला मिळेल, फिटनेस देखील भरपूर चांगला पाहायला मिळतो आपल्याला। या दरम्यान वाकलंड टीमच्या खेळाडूंचा खास करून अवी भोईर असेल, ऋषी भोईर असेल, उमेश भोईर असेल, जीत भोईर असेल, यांचा फिटनेस भरपूर सुंदर पाहायला मिळतो। सूरज अंतिम षटकामध्ये बीमर आहे, अंपायरने नो बॉल घोषित केलाय, बीमर चेंडू संघाला बीमार करतो आणि आता मात्र तसंच काय होत असताना खाडी संघाच्या माध्यमातून सूरजचा पहिला चेंडू बीमर घोषित केला, जेल पकडला होता, प्लस 1 धाव देखील असेल। एकूण 2 धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 66 6 वरती 66 अप्रतिम खेळ पाहायला मिळतो आपल्याला। दोन चांगल्या टीम आहेत या मॅचमध्ये, चांगली मॅच होईल। चांगला शॉट आहे, फिल्डर केतन मात्रे आउटफील्ड मध्ये फिल्डिंग चांगली होती, चेंडू शोधून फेक करेपर्यंत दुसरा धाव वेगाने कंप्लीट करत असताना कोऑर्डिनेशन किती चांगला आहे दोघांमध्ये। नक्कीच कोऑर्डिनेशन असणं गरजेचं असतं, खास करून धाव घेण्यासाठी नक्कीच दोघांमध्ये ताळमेळ असणं खूप गरजेचं असतं आणि कुठल्या प्रकारची संधी सोडली जात नाहीये, हा देखील एक बेनिफिट टीम वाकल्यांसाठी आपल्याला पाहायला मिळतोय। संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली, आता मात्र एकूण धावा आपल्याला पाहायला मिळतात 68, 68 धावा धावपुस्तकावरती, अजूनही 5 चेंडू शिल्लक आहेत। यावेळेचा फटका हवेत खेळलेत, मिस्तामिंग शॉट, केतन माते दूरवरनं पोहोचलेत, जेलची संधी आणि सोपा जेल तिथं स्वीकारत असताना एक अप्रतिमानी जबरदस्त इनिंग खेळून मात्र परतला मैदानाच्या बाहेर ऋषी भोईर, धक्का लागत असताना टीम वाकलंडला।
टू ऋषि ने देखील धुमाकूळ घातला आता मात्र अविनाश बैशी धावा स्कोरबोर्ड वरती यावेळेचा हा फटका हवे तर मी सामिंग शॉट झेल तर नसणार आहे चेंडू शोसून फेक करेपर्यंत दोन धावा तिसरीचा प्रयत्न अंदरमान केला होता मात्र अवी सांगतात की विकेट नको कारण का विकेटला जास्त महत्व आहे आणि विकेटचा विचार अगोदर मात्र कल्याण डोंबिवली ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून केला जातो प्रुडानकीच्या प्रत्येकी स्पर्धेमध्ये एकूण धावा झाल्यात 84 आणि 85 टार्गेट 13 बॉलमध्ये 32 नाबाद बनवल्या मैदानाच्या आतमध्ये अविनाश भोईरनं जबरदस्त बॅटिंग केली आणि आता मात्र नक्कीच आपण जर विचार केला तरी मोठी धावसंख्यांचा पाठलाग करत असताना सूरज फौजदार असतील त्याच्यानंतर बघतो आपण प्रल्हाद पाटील असतील विशाल मात्रे यांना जिम्मेदारी जबाबदारी घ्यावी लागेल आपल्या टीमची आपण लगेचच टॉस करूया के करण कारण आपण टॉसची प्रतिक्रिया नक्कीच कम्प्लीट करायची टॉस बॉक्समध्ये आगासांच्या कॅप्टन आपण या लगेचच आणि त्यांच्या अगेन्स्ट संघ असणार आहे श्री गणेश क्रिकेट संघ मानकिवली विरुद्ध ओमसाई आगासन बिग मॅच कमेंट्री बॉक्स मध्ये असतील यस के के मध्ये आहे सर विश्वास देवकर यांच्या शुभास्ते आपण टॉस करतोय टॉस बॉक्स मध्ये त्या दरम्यान टॉस आणि टॉस जिंकलाय निलेश आपण थांबायचं निल्सन टॉस जिंकला 5 ओव्हरची मॅच आहे का असेल निर्णय फिल्डिंग करता हॅलो समोर आहे तर या सीझन मध्ये एखादी मॅच या टीम सोबत नाही म्हणजे प्रथमच पहिल्यांदा थँक्यू सो मच आपण जवळ लगेच जसा कॉम बॉक्स मध्ये लगेच आपण या दरम्यान कॉम्बॉक्स मध्ये करूया बदल के असतील करण काळन कॉमेंट्री बॉक्स मध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत मोठे देसाई चषक 2022 या पर्वामध्ये आपण जाऊया सादरीकरण कक्षामध्ये त्या ठिकाणी सन्मान करण्यात येईल आदरणीय विश्वासजी देवकर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येईल आणि या सन्मानासाठी मी विनंती करेन श्री नवनाथजी मात्रे यांना आपण आपल्या शुभेच्छा सन्मान करायचा आहे
हेलो चेक, थोड़ा सा वॉल्यूम दे। हेलो हेलो, सामना होते सुरुआत औदिवी खार्डीच्या विरोधात निवान इलेवनची जी स्पोर्ट्स वाकळण शॉर्ट स्कोअर लेग मध्ये चेंडू क्षेत्ररक्षक पोहोचण्याचा प्रयत्न करत होते। वाक्या बाहेर चेंडू पाहायला मिळाला, धावा पहिल्या चेंडूवरती मिळतात त्या दोन। लक्ष 85, 85 धावसंख्येचा लक्ष्याचा पाठलाग, सर्वोत्तम धावसंख्या या स्पर्धेमधली 84 उभारलेली आहे ती निवान इलेवन। निवान अर्थातच चिरंजीव अनिकेत पाटील जे दिवाचे आहेत आणि त्यांच्या चिरंजीवाच्या नावाने हा संघ आपण बघतोय। या ठिकाणी मी आशा करतो गंभीर दुखापत नसेल ती फलंदाज सूरज फौजरांना। बघा पाणी आणि फर्स्ट एड बॉक्सची गरज असेल तर लगेचच आपण घेऊन जा, अशा प्रकारच्या भरपूर आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात त्या क्रिकेटमध्ये। तिखट बाउन्सर आला तो मात्र शरीरावरती फेसवरती आदळला चेहऱ्यावरती। सेफ आहेत, पुन्हा एकदा ते आपल्याला पाहायला मिळतात स्ट्राइकिंग एंडला आणि जिद्दी आहेत। सूरज यंदा संघामध्ये खूप चांगली कामगिरी करतात। दुसऱ्या बाजूला आपण बघतोय केतनला, राऊंड विकेटने तयार। आमट करण्याचा प्रयत्न मिड ऑन मध्ये, मिस टायमिंग झाले, मिड ऑफ वरून क्षेत्ररक्षक पोहोचलावी आणि आता बघतोय विकेटचं बदल, दोन वरती धक्का पहिला गावदेवी खार्डीला। पहिला धक्का या ठिकाणी बसला, सूरज फौजदार बास झाले। धावा इत्या दोन, आपण बघितल्या दोन धावा त्यांच्याच बॅटमधून आला। त्यानंतर एक निर्धाव चेंडू तिखट बाउन्स ज्या वेळा देखील हाफ ट्रॅकर होता, पुन्हा पूलचा प्रयत्न तो फसला आणि मिडॉनला अविने जेल टिपत असताना जेल बास झालेले ते सूरज। करण निगुगर स्ट्राइकिंग एंड आणि विशाल मात्रे तिसऱ्या क्रमांकावरती आलेले आहेत नॉन स्ट्राइकिंग एंडला। वा पेच स्ट्रेट डाउन द ग्राउंड, मिड ऑफ हातमध्ये त्याच्या वरतून चालला चेंडू लॉंग ऑफला वेगाने। अभी त्या ठिकाणी चेंडूच्या पाठीमागे आपण बघितले गुड फिल्डिंग, आतमध्ये ढकललंय चेंडूला उमेश भोईर, त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले कव्हर करत असताना। फेक करतात, धावा मिळतात त्या दोन। पहिला डाव ज्या ठिकाणी आपण बघितलं तर केतन अर्धवसंख्येचं योगदान दिलं, दोन चौकार त्याच्या बॅटमधून। ऋषीने मात्र 31 धावसंख्येचं योगदान दिलं त्याच्या इनिंगमध्ये, आपण बघितलं 2 चौकार 3 षटकार। ओ वेगवान चेंडू त्या ठिकाणी शफल झाले होते, शफल क्रॉस होऊन मारण्याचा प्रयत्न होता, लेग स्टंपच्या बाहेर व्हाईट बॉल। ऍक्शन रिप्ले, राऊंड विकेटने आले, क्रीजच्या कोपऱ्यामधून गोलंदाजी करत असून आपण बघतो केतनला, चांगला क्रीजचा वापर करत असून आपण बघितलं। लेग स्टंपच्या बाहेर हाताळला व्हाईट बॉल, धाव फलक आपण बघतोय 5 वरती 5 रन्स। ऑफ स्टंपच्या बाहेर ठेवल्या यावेळेला, अवे फ्रॉम द बॉडी चेंडू चांगला पाहायला मिळाला। अगोदर लेग स्टंपच्या जास्त बाहेर होता, उजव्या त्याचे फलंदाज आहे त्या कारणाचा व्हाईट बॉल। यावेळेला ऑफ स्टंपचा बाहेर अँगल पाहायला मिळाला, बाहेरच्या बाजूने जास्त वळण घेत असताना डॉट बॉल। शेवटचा चेंडू या पहिल्या षटकामधला, धावसंख्या 5,
कोलवा टप्प्याचा चेंडू, बॅटचा फ्लो खाली आलाय, बॅकफुट डिफेन्स चेंडूच्या रेषेमध्ये बरोबर पाठीमागे आले होते. गुड थ्रो, गुड फिल्डिंग, इटिया लगेचच आपण बघू शकल करण्यात आलं. चेंडू जसं केतनच्या हातामध्ये आला होता, एका धावेवरती समाधान मानण्यास भाग पाडण्यास आपण बघू शकल. एक क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं, ते गोलंदाज उमेश षटकाची सांगतात. आवाज ऑफलकावरती 6-1 गडी बाद. लक्ष आपण बघितलं तर ते 85 आहे, 85 धावसंख्येचा पाठला करतात. ॲक्शन रिप्ले तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळाला. थ्रो यस्टनच्या बरोबर दिशेने ॲक्युरेट होता आणि जसा हातामध्ये आला केतनने यस्टनवरती त्या चेंडूला ढकललं होतं. गुड एफर्ट्स. 12वा खेळाडू निवान 11 जीजीस फूड्सचे वॉकनचे 12वा खेळाडू नाही आहेत, त्या कारणास्तव 2 रनची पॅनल्टी त्यांना इम्प्लिमेंट करण्यात येते. षटक या ठिकाणी पहिलं संपन्न झाले, सो 2 रन्स आपण ॲड करूयात कार्डीच्या धावसंख्येमध्ये. 6 झालेल्या आहेत, 6+2 8. पहिल्याच दिवसापासून प्रत्येकी संघाचा 12th मॅन या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे आणि नसला तर 2 रनची पेनल्टी इम्प्लिमेंट करण्यात आलेली आहे. अगोदर देखील ड्रेस कोड देखील कंपल्सरी आहे. कमी गतीने आतळला होता, मोठी कडा बाहेरची घेतली आणि आपण बघितला शॉर्ट 3rd मॅनमध्ये हा चेंडू. कालच रात्रीमध्ये केंद्रीय मंत्री चषकामध्ये दावदेवी खार्डी संघ खेळून आला आणि मध्यरात्रीपर्यंत सकाळी आय थिंक पहाटे ते घरी पोहोचले 5 दरम्यान आणि पुन्हा 4 ते 5 तासाची फक्त झोप घेऊन पुन्हा ते या स्पर्धेमध्ये तयार झाले. दुसऱ्या बाजूला कट्टर्स प्रतिस्पर्धी आपण म्हणतोय तो हा वाकळण संघ निवान 11 जीजी स्पोर्ट्स वाकळण. षटक दुसरं प्रगतीपथावर, खेचला या वेळेला चेंडूला लॉंग ऑन सी मारेचा पार, विशालच्या बॅटमधून आलेला हा पहिला षटकार. धावफलक जाऊन पोहोचलेलं आहे ते 15 लेफ्ट आर्म राऊंड विकेटने. पुन्हा यावेळेला आपण बघितलं तर ऑनसाईडला मारण्याचा प्रयत्न होता, यस्टनच्या पाठीमागे फंबल, शॉर्ट स्क्वेअर लेगमध्ये हा चेंडू जात असताना आपण बघितला. धाव मिळते ती 1. एका धावेने धावफलक तुम्ही बघितलं तर ते 16 या आकड्यावरती, 60 रन्स. पाठला करतात, अटॅक करावाच लागेल. ओ फ्लिक करण्यात आला मिड विकेट मध्ये, क्षेत्ररक्षक ऋषी चुकी नसेल, नो मिस्टेक. झेल बाद होत आहे 16 आणखी एक धक्का, आघाडीचा दुसरा फलंदाज, नॅट नंबर 2nd डाऊन. हंगामाच्या सुरुवातीला याच संघाच्या विरोधात करण निगुगरची एक अफलातून इनिंग जी मात्र बहुचर्चित राहिली होती आणि तो फलंदाज अपेक्षा होत्या, मात्र माघारी परतला. 16 दुसरा धक्का आणि या षटकामध्ये मात्र पहिली सफलता जीत भुईर अर्जित करतात. चेंडू अजूनही शिल्लक आहेत ते 2 या षटकामधले. धावसंख्या धावफलकावरती आपण बघतोय ती 16 नवीन फलंदाज प्रल्हाद पाटील. क्रॉस बॅटर खेळायचा प्रयत्न, दांडी गोल होते, क्लीन बोल्ड, बेल सुटली आहे आणि फलंदाज आणखी एक बाद होतोय. एका मागोमाग लागलेला दुसरा धक्का, 16 गडी बाद. सोळा धावा धावफलकावरती आहे, 3rd गडी या ठिकाणी बाद होतोय. जबाबदारी आता वाढली प्रल्हाद पाटील आणि केतन मात्रेवरती जे 5व्या क्रमांकावरती आलेले, दोन्ही स्लॉगर आहेत आणि आता त्यांना आपली भूमिका अदा करावी लागेल कारण समीकरण 69 सॉफ्ट हँडने समोर ढकलून दिले. लॉंग ऑनमध्ये केतन येतात डीपमधून, केतन जे वाकळणचे आहेत
दोन्ही संघांमध्ये तुम्हाला केतन मात्रे पाहायला मिळतात. पहिल्या डावामध्ये आपण वाकळ्यांच्या केतनला बॅटिंग करत असताना बघितलं, 8 धावा आणि पहिला षटक ज्यामध्ये त्याने धावा फक्त खर्च केल्या होत्या त्या 6 धावा विथ 1 विकेट हा ग्राफ तुम्हाला पाहायला मिळतो. पहिल्या षटकामध्ये जेव्हा वाकळण संघ बॅटिंग करत होता धावा त्यांनी 17 उभारल्या होत्या ॲज अ कम्पेअर फक्त 6 खार्डी. दुसऱ्या षटकामध्ये 2 गडी बाद झाले होते वाकळणचे, त्यांनी धावा उभारल्या होत्या 13. इथे आपण बघतोय दुसऱ्या षटकामध्ये गडी बाद झालेले ते पुन्हा 2 आणि धावा फक्त आलेल्या आहेत त्यांना 9 धावा. तिसऱ्या षटकामध्ये वाकळणची धावा धावसंख्या थोडी आपण बघितली कमी होती, 11 होती. त्यानंतर पुढची 2 षटकं 23 आणि 20 प्रत्येकी आल्या होत्या. सो आता तशाच या धावसंख्येची गरज आहे, 68 धावसंख्येची गरज आहे 18 चेंडूंमध्ये. रिक्वायर्ड 100 वाढलेलं तुम्हाला आता पाहायला मिळेल. 16.60 जे रिक्वायर्ड 100 होतं ते आता पुढे जात असताना धावफलकावरती आपण बघतोय ती 17 धावा पुन्हा कंटिन्यू करतात गोलंदाज केतन. ओ बॅकफुटला येत असताना लॉफ करण्याचा प्रयत्न होता फलंदाजाचा, त्याचा प्रयत्न फसला. राऊंड द विकेटने शफल झाले ऑफस्टम्पच्या बाहेर. पुन्हा आपण बघू शकाल शफल क्रॉस होत असताना बॅकफुटला आले, लॉफ करण्याचा प्रयत्न त्याचा फसला. पहिला चेंडू निर्धाव, कोलवटा पाचा चेंडू बॅक टू दी बॉलर लॉंग ऑन मध्ये जडेकडे अजिंक्य केला. आपण बघतो अजिंक्य या संघाचा एक चांगला क्षेत्ररक्षक, चपळ क्षेत्ररक्षक. फक्त मिळते ती 1 धाव आणि एका धावेने धाव फलक तुम्ही जर बघितलं तर ते जाऊन पोहोचलंय पुढे 18 या आकड्यावरती. आमच्या समोर संदेश मात्रे आहेत, मोठे देसाईचे स्ट्रायकर गोलंदाज आज मात्र स्कोरच्या भूमिकेमध्ये या सामन्यामध्ये आमच्या समवेत. 84 उभारल्यानंतर धावांचा पाठलाग सुरू, 18 झालेले आहेत फक्त 2.2 ओव्हरमध्ये. 3 गडी बाद प्रल्हाद पाटील स्ट्रायकिंग एंडला पहिला चेंडू इनिंगचा फेस करतात. केतन वा फ्रॅकर तिखट बाउन्सर पाहायला मिळाला केतनचे. आज बाउन्सर मात्र या ठिकाणी कारगीर होत आहेत. अगोदर सूरज अगेन्स्ट आणि आता प्रल्हादच्या अगेन्स्ट आलेला हा बाउन्सर आपल्याला पाहायला मिळाला. ऑफस्टम्पला पडल्यानंतर हलकासा बाहेर निघाला चेंडू आणि राईज झाला, खूप चांगला चेंडू आपण बघितला. कोलवटाप्याचा चेंडू ड्राईव्ह करण्यात आला डीपमध्ये, हा चेंडू आपण बघतोय तो लॉंग ऑफच्या दरम्यान. धाव मिळते ती एका धावेने जास्त फरक पडणार नाही तो वाकळणला आणि त्याच कारणासह इथे आपण बघतोय आता रिक्वायरमेंट वाढत असताना अजूनही गरज आहे 66 धावसंख्येची. स्टेप आउट झाले, बॅट फिरली आहे, लॉंग ऑन ला चेंडू हवेमध्ये, सीमारेषेच्या जवळ क्षेत्ररक्षक अजिंक्य डाऊन दी बॉल आणि सुकी नसेल एक सुंदर जेलने डाव संपला केतन मात्रेचा. केतन मात्रे जे वाकळ्यांचे त्यांच्या खात्यामध्ये ही दुसरी सफलता आणि 19 वरती 14 कडी बाद. एकोणीस वरती 14 गडी देखील या ठिकाणी बाद होतोय. केतनचं पहिलं षट इकॉनॉमिकल होतं आणि या षटकामध्ये देखील महत्वपूर्ण कामगिरी. शरीरावरती चालला तो चेंडू पॉइंट, आवाज ब्रेक होतो डीजे मास्टर. एक धाव मिळते लेखबाईची षटकाची या ठिकाणी सांगता होती आणि 3 षटकांचा खेळ संपन्न झाला. 2 षटकांचा केतन मात्रेचा स्पेल ज्यामध्ये 2 विकेट त्याने मिळवल्या बघ्या 8 धावा खर्च करत असताना.
7117 चे फाउंडर दीपेश गीत यांचे ठिकाणी शुभागमन झाले. या पण टायगर चषकामध्ये मात्र येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं समालोचकांचं ज्यांच्या माध्यमातून आदरातिथ्य करण्यात येतं. या पण दीपू आपलं मनपूर्वक स्वागत. धावसंख्या 20-4 गडी बाद 12 चेंडू आणि 12 चेंडूंमध्ये इथे खार्डीमध्ये खार्डी समोर आता हे समीकरण थोडं उघड 65 पहिल्या डावामध्ये कुठेतरी गोलंदाजी मागडी राहिली. विशाल मात्र यांचं जे पावरप्लेचं षटक होतं ते सुंदर राहिलं, ज्यामध्ये 2 विकेट त्याने मिळवल्या होत्या. परंतु सेकंड सॉलमध्ये जेव्हा त्याने कंटिन्यू केलं 14 षटक तेव्हा 23 आले आणि शेवटचं षटक सुरजचं देखील 20 धावसंख्येचं राहिलं. पहिलं षटक मागडं बाला निघूकर यांचं. स्क्वेअर लेगला भिरकावलाय भरपूर उंच आणि तितकासला मेन टू दी फ्लोअर 6 रन.
शेवटच्या षटकामध्ये आता कुठेतरी आपण बघतोय आक्रमण होत असताना नवा धावफलकावरती आपण बघितलं तर त्या 43-43 आणि क्वेशन जर तुम्ही बघितलं तर तीन चेंडू आणि तीन चेंडूंमध्ये हवा आहे त्या 42-42 धावा. स्लोअर वन या ठिकाणी आता बीट करण्यात आलंय पॉपिंग क्रीजमध्ये ड्रिल करून दाखवतात कदाचित फ्रंट लेग पुढे आलं असं आणि पॅडल स्वीप केलं असं तर हा फटका ते खेळू शकले असते. थोडा पाय पुढचा क्रॉस गेला क्रॉस शफल होऊन हा फटका खेळायचा प्रयत्न मिस झाले फलंदाज. थांबलेत पुन्हा बाहेरच्या बाजूने वळण घेणारा चेंडू डॉट बॉल. अँगल पाहायला मिळाला आणि बाहेर भरपूर वळण घेत असताना चेंडू आपण बघितला डॉट बॉल. षटकातील शेवटचा चेंडू 42 चं अंतर खोलवा टप्प्याचा हा चेंडू अपील होते आणि या ठिकाणी आपण बघितलं तर हा चेंडू चालला आहे तो सीमारेषेच्या बाहेर. चार धावा या ठिकाणी मिळत आहेत. धावफलक जाऊन पोहोचलं ते 47 वरती आणि 37 धावसंख्येच्या फरकाने मोठ्या फरकाने विजय संपादन केला आहे तो निवान 11 जीजी स्पोर्ट्स वाकडने. हार्दिक हार्दिक अभिनंदन. जाऊ नका या सामन्यानंतर कदाचित आपला सामना लगेचच या ठिकाणी खेळण्यात येईल. वाकडला ही सूचना असेल सामनावीरचा पुरस्कार. मॅच समरी तुमच्या समोर. पहिल्या डावामध्ये अविनाश सर्वोत्तम धावसंख्या 13-32 ऋषिक 31 10 चेंडूंमध्ये जीत 12 केतन 8. पहिला डाव जिथे गोलंदाजी करत असताना आपण बघितलं विशाल धावसंख्या भरपूर खर्च केली 2 षटकांमध्ये 36 2 विकेट सूरज 1 विकेट 18 धावा मागडं षटक त्याचं देखील. आणि आपण बघितलं तर सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. जाऊ आपण व्यासपीठावरती आदरणीय हिरा नारायण म्हात्रे साहेब यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आणि या सन्मानासाठी मी विनंती करेन आदरणीय नंदूजी म्हात्रे साहेबांना आपल्या शिवस आपण हा सन्मान करायचा आहे. वाकळण संघ बघा पुन्हा मी सूचना करतो कुठेही जाऊ नका. सेकंड राऊंड मधील फर्स्ट मॅच या ठिकाणी लगेचच खेळण्यात येईल. सामनावीरचा पुरस्कार आम्ही जाहीर करतोय. पहिल्या डावामध्ये चेंडूंचा सामना केला तो अविने 13 आणि 32 धावसंख्येचं योगदान त्याने पहिल्या डावामधील. अविनाश मोहित मॅन ऑफ द मॅच.